औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. धामापूरवरून येणाऱ्या नवीन नळपाणी योजनेचं काम वेळेत पूर्ण व्हायला पाहिजे. कामं करताना नगरसेवकांसहित अन्य काही अडचणी येतील त्या तुम्हाला सोडवाव्या लागतील, अशा स्पष्ट सूचना आमदार निलेश राणेंनी मालवण मुख्याधिकाऱ्यांना आढावा बैठकीत दिल्या. ते आता नळपाणी योजनेचं कुठपर्यंत झालं ते 22% काम झालेलं आहे. आपलं ते ग्रॅज्युएटची लाईन आहे ते रायझिंग दुरुस्तीचं म्हणतात हे नवीन नळपाणी योजनेचं. हां, रायझिंग मेन आहे की धामापूरपासून चौक्यापर्यंत आणि पुढे ग्रॅज्युएट मेन आहे चौक्यापासून कुंभारपर्यंत. तर त्यामध्ये रायझिंग मेनचं बऱ्यापैकी 85% काम पूर्ण झालेलं आहे. थोडेसे जे अडथळे आहेत सुरुवातीला ते आम्ही बसून त्यांच्याशी एकदा बोलणं झालेलं आहे, ते तयार झालेलं आहे. त्यांच्याशी बसून चर्चा करतो आणि चौक्यापासून कुंभारपर्यंतचं काम जवळजवळ आपलं 40% पूर्ण झालं. 6 कोटीमध्ये 6 किलोमीटरची लाईन आहे, त्यामध्ये 2 किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि त्यामध्ये आता सध्या तर काही अडचण नाही, त्यामुळे ते काम होईल करत. फक्त पाण्याच्या टाकीची एक जागा होती की पॉलिटेक्निकमध्ये, त्या जागेचा फक्त प्रश्न आपला पत्रव्यवहार चालू आहे संचालकांसाठी पॉलिटेक्निकचा. आणि एक दुसरं म्हणजे पाण्याचं जे आरक्षण जनसंपर्क त्यांच्याशी पत्रव्यवहार चालू आहे. त्यानंतर आपण शहरातील डिस्ट्रीब्युशन लाईन काम पुढच्या महिन्यामध्ये त्याची तरतूद कितीची आहे कसं पाणीचा नळपाणी योजनेची? 43 ते झाले. आता इथे 5 कोटी रुपये जे दिसत आहेत ते आता त्याची तरतूद झाली की मागच्या वार्षिक योजनेत झाली? नाही, टोटल 6 कोटी रुपये खर्च झाले. खर्च झाले. 43 कोटी आणि जस्ट आता 15 कोटी रुपये मागच्या म्हणजे आता मध्ये मध्ये काही गोष्टी अडचणीच्या होतील त्या तुम्हाला सोडवून द्यायला लागतील त्या लोकांना. मागे जिरगे होते तर जिरगे ते सगळं करायचे, पण आता तुम्हाला पण जिथे जिथे अडचणी येतील, काही अडचणी काही नगरसेवकांच्या येतील, काही अडचणी तिकडच्या रस्त्यावरच्या येतील, ते तुम्हाला बसून सोडवावे लागतील. जिथे तुम्ही सोडू शकत नाही तिथे आम्हाला सांगा, आम्ही आमचं इंटरफेस करून आम्ही ते सोडवा. पण ते लवकरात लवकर टाईम बाउंड योजना येते ती लवकरात लवकर झाली पाहिजे. त्याचं काय होतं, उगाच त्या ठेकेदाराला कारण मिळतं, आम्हाला कारण द्यायला की साहेब यांच्यामुळे असं झालं आणि त्या कारणामुळे आम्हाला काम करता आलं नाही. असं काही होऊ देऊ नका. कुठे जरी त्याला प्रत्येक आठवड्याचं त्याच्याकडून फॉलोअप घ्या की आता काम कुठपर्यंत आलं, किती डिस्टन्स कव्हर झाला, हे सगळं त्याला कुठल्याही ठेकेदाराला संधी देऊ नका आणि कुठल्याही लोकप्रतिनिधीलाही संधी देऊ नका. कारण का काही लोक टपलेले आहेत. फिगर एवढा मोठा आहे की लोकांना वाटतंय की ते मला पण त्याच्यातलं काहीतरी मिळावं. असं काय होणार नाही, असं काय होऊ देऊ नका. काम दर्जेदार झालं पाहिजे, कारण का ती पाण्याची योजना आहे आणि तसं ते राणे साहेबांनी सुरुवात करून दिलेली योजना आहे.